नमस्कार, आपल्या सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल समथिंग न्यू मध्ये। आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त मराठी भाषण। नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा जन्म 23 जानेवारी 1897 रोजी उडीसातील कटक येथे झाला। त्यांचे पूर्ण नाव सुभाषचंद्र जानकीनाथ बोस असे होते। बंगालचा बावनकशी हिरा म्हणून ज्यांचा उल्लेख करावा असे सुभाषबाबू स्वातंत्र्य लढ्यात कायमच अग्रणी राहिले। इंग्लंडला जाऊन आयसीएस होऊन सुद्धा परकीय सत्तेच्या गुलामगिरीत नोकरी करणार नाही व परकीय सत्तेचा बिमोड केल्याशिवाय राहणार नाही या तत्वासाठी त्यांनी देशबंधू चित्तरंजन दास यांच्या छत्राखाली स्वातंत्र्य लढ्यात भाग घेतला। कलकत्ता महानगरपालिकेत ते निवडून आले व अधिकारी बनले। त्यांना अनेक वेळा तुरुंगवासही भोगावा लागला। पुढे राष्ट्रीय सभेच्या निमित्ताने पंडित नेहरूच्या सोबत भारताचे संपूर्ण स्वातंत्र्य हे ध्येय ठेवून काम करावे असे त्यांनी ठरविले। त्यातून ते 2 वेळा राष्ट्रीय सभेचे अध्यक्ष झाले। पुढे मतभेदातून त्यांनी पुरोगामी दलाची स्थापना केली। सरकारला ऐनवेळी हातावर तुरी देऊन निसटण्यात त्यांचा कोणीही हात धरू शकत नसे। नेताजींनी त्यांची आझाद हिंद सेना जगाच्या कानाकोपऱ्यात गाजवली। ब्रिटिशांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी त्यांनी अखंड परिश्रम घेतले। त्यानंतर पुढील प्रत्येक लढ्यासाठी ते तयार झाले व त्यात यशस्वीही झाले। नेताजींच्या तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा या घोषणेने भारतीय मने पेटून उठली। आझाद हिंद सेनेच्या मदतीने ब्रिटिशांचा पराभव करून आपली मायभूमी परकीयांच्या गुलामगिरीतून मुक्त करणे हे एकमेव स्वप्न नेताजींचे होते, पण ते पूर्ण होऊ शकले नाही। जपान सरकारच्या सांगण्यानुसार सुभाषचंद्र बोस एका विमानाने प्रवास करीत असतानाच त्या विमानास अपघात झाला आणि 18 ऑगस्ट 1945 रोजी त्यांचा दुर्दैवी अंत झाला। नेताजींनी आपल्या बलिदानातून राष्ट्रीय स्वातंत्र्यासाठी प्राणाची बाजी लावून परकीय सत्तेविरुद्ध संघर्ष करण्याचा संदेश दिला। त्यानंतर अवघ्या 2 वर्षांनी आपला भारत देश स्वतंत्र झाला, पण देशासाठी जीवाचे रान करून आपले प्राण अर्पण करणारा लढवया नेता मात्र गेला। सुभाषबाबूंची जय हिंद ही सिंहगर्जना भारताच्या कानाकोपऱ्यात आजही अजरामर आहे। स्वराज्य प्रेमाने भारलेल्या अशा या थोर नेत्याला माझे कोटी कोटी प्रणाम। धन्य ते नेताजी आणि धन्य त्यांची आझाद हिंद सेना। एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपविते। जय हिंद, जय भारत। थँक यू। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व यासारखे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा। यामुळे आमच्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल सर्वात आधी तुम्हाला।